महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवार को नागपुर दौरे पर थे। दौरे पर पत्रकारों से बात करते हुए उन्होंने सांसद संजय राउत पर निशाना साधा है। उन्होंने कहा कि कौन मदारी है और कौन बंदर, ये बात शायद वो उनकी पार्टी की बात करे होंगे। संजय राउत कदाचित पार्टी संगत कोण मदारी आणि कोण बंदर आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे। त्याच्याबद्दल मी बोलण्याची आवश्यकता नाही आहे, पण मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही, कारण संजय राऊत हे काही मी प्रतिक्रिया देण्यापर्यंत मोठे नाही आहे। असं आहे की आता काही जिल्ह्यांपुरतं हा नक्षलवाद मर्यादित करण्यात आपल्याला यश आलेलं आहे। विशेषतः गेल्या 5-6 वर्षामध्ये ज्या प्रकारे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण नक्षलवादाचा सामना केलेला आहे आणि एक प्रकारे त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम आपण केलं आहे, आणि आता एक ॲक्शन प्लॅन पुढच्या 2 वर्षाचा तयार करण्यात आलेला आहे की ज्यातनं मोठ्या प्रमाणात नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण झालं पाहिजे, ते मुख्यधारेत आले पाहिजे आणि जे येत नाहीत त्यांचा खात्मा झाला पाहिजे। या दृष्टीनं योग्य अशा प्रकारची कारवाई आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून या निमित्ताने करणार आहे।